चलो भानो आप धम्मा लाए ता धम्मा नहीं चलो भंडारे ला कौन का खा गए ताज बाप ताजुद्दीन साहब दरगाह की चादर है उरस आई भूख लागली जनवाड़ा वाला तुझे उरस सेलिना आता फ्रेंडशिप बैंड बांधला आज फ्रेंडशिप डे है ना हैप्पी फ्रेंडशिप डे हैप्पी फ्रेंडशिप डे उधर बोल हैप्पी फ्रेंडशिप डे हां गुड मॉर्निंग एवरीवन कैसे आप लोग अच्छे होंगे तो भाइयों और हम आ गए अभी घूमने तो बहुत दिन के बाद ये इसकी शादी थी ना इसकी वजह से आना नहीं हुआ गैप गिरी दो हफ्ते की गैप गिरी ना इसकी वजह से चलो अभी आए हैं तो घूमते थोड़ा रनिंग वनिंग करेंगे योगा करेंगे उसके बाद जाएंगे वैसे हम आज लेट आ गए पर मुझे लगा कि अभी जाएंगे यार एक तो कैसे कंसिस्टेंसी होना चाहिए ना तो अभी इधर से रेगुलर आएंगे अभी और अभी देखते भी और आज मुझे जाना है भंडारा तो मुझे आज ऑर्डर भी है और एक प्लान भी दिखाना है मुझे तो जाएंगे भंडारा वहाँ का भी माहौल दिखाएंगे मेरा फ्रेंड है गुसरे और लुच्चे मतलब अमन लुच्चे नाम है उनका तो उनसे भी मिलना है उनको प्लान भी बताना है ऐसा कुछ रहने वाला है आज की ब्लॉग में देखो अभी पराठी है ना अभी बड़ी हो चुकी है अभी खेत में देखो पूरी हरियाली है अभी और ये हमारा रोड है जो जाता है इधर खापरगढ़ की तरफ और इधर बड़े बड़े टावर है हर खेत में ऐसे पूरे लाइन बे लाइन ऐसे टावर इधर तो हमारे यहाँ ज़्यादा से ज़्यादा पराठी बोले तो कॉटन वो लगा रहता है चलो अभी इधर घूमने जाएंगे अपन हम इधर ये वाला रोड में जाते हैं अभी 1.5 किलोमीटर उधर से रिटर्न आएंगे और फिर आज मुझे जल्दी जाना है भंडार के लिए चलो हो गया हमारा एक्सरसाइज अभी निकलते घर के लिए क्योंकि हमें जाना है भंडारा तो जल्दी जल्दी प्रिपेयर होना पड़ेगा ना क्योंकि भंडारा भी थोड़ा लंबा है ना तो जाएंगे भी बाइक से और रामटेक जाना है वहाँ से फिर वो भाई आएगा भाई की कार से जाना है फिर कौन का खा गए ताज बाप ताजुद्दीन साहब दरगाह की चादर है उरस आई भूख लागली जनवाड़ा वाला तुझे उरस से बाबा सरकार की उरस से हां उरस से सरकार का एक से एक साल का उरस है अब तो बड़ा उरस है बहुत हिंदू विनेश पौंडल में बाकी नहीं ताज बाग नागपुर आप नहीं गए बड़ा ताज बाग ये उड़ जनाले का बेटा हां बड़ा ताज बाग गया भूख लागली मले पैसा कौन है रेडी क्या मैं अभी निकल रहा हूँ धम्मा भंडारा के लिए बट अभी धम्मा का वेट कर रहा हूँ अभी धम्मा पता नहीं कब आएगा तो आधे घंटे में आने वाला हूँ तो हम निकल रहे हैं फिर भंडारा के लिए प्लान दिखाने के लिए उसके बाद हम जाएंगे बनान तो बने रहेगा अभी चाय पिया यार चाय पीने के बाद चले अभी धम्मा का फोन आया था तो भानो आप धम्मा लाए तो धम्मा ने चलो भंडारे ला माझा मित्र आहे अमन लुच्चे आणि कोसरे आहे त्याला भेटायला चाललो आणि आज फ्रेंडशिप डे आहे तर सगळ्यांना माझ्याकडून आहे का सगळे की माझे फ्रेंड आहे लहानपणापासून तर मोठ्यापर्यंत आतापर्यंत की माझे फ्रेंड आहे सगळ्यांना फ्रेंडशिपच्या हार्दिक शुभेच्छा धम्मा तू पण दिन दे हॅपी फ्रेंडशिप डे सगळ्यांना आमच्याकडून हॅपी फ्रेंडशिपच्या शुभेच्छा चला मग जाऊया भंडाऱ्याला सो गाइस हम पहुंच गए कनान में अभी भैया का वेट कर रहे हैं हम भैया आएंगे फिर यहाँ से हम जाएंगे भंडारा के लिए भंडाराला जायचं आम्हाला तो भाऊची वाट पाहून राहिलं गाड़ी तो पार्किंगला लावली आता दिवसभर गाड़ीतच राहणार आहे कसा आहे आपली गाड़ी तो ठेवली नाही मोठं हे वाटते है कि नहीं चला चांगलं ठिकाण ठेवली म्हणा
आता भाऊ आला म्हणजे भाऊ आणि वहिनी येणार आहे, त्याच्यासोबत जायचं आहे भंडाऱ्याला. मी आई धम्मा आहे, तर धम्माला प्लॅन सांगितला आहे, तर धम्मा पण जॉईन होणार आहे इन फ्युचर ह्या काही दिवसातच. त्यानंतर आम्ही चाललो आता भंडाऱ्याला. माझा मित्र आहे स्वप्नील कोसरे आणि गुजी म्हणजे अमन म्हणतो त्याला आम्ही, तर त्यांना प्लॅन दाखवतो. आणि खूप मस्त प्लॅन आहे भावांनो, तुम्हाला बी एकदा आम्ही पूर्ण इन्फॉर्मेशन सांगून देईन व्हिडिओवर. आणि ज्यांना करायचं असेल ना, थोडं इन्व्हेस्टमेंट आहे पण तुमचं रिटर्न चांगलं आहे त्याच्यामध्ये. सो जॉईन व्हा. सोबतच आपल्या मसाल्याचा व्यवसाय पण चालू आहे. कोणाला मसाल्याचा व्यवसाय आहे तर आपला मला लागत असं मसाले तर ते बी तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता मला. आणि ॲज वेल ॲज आपल्याकडे इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस टाकले आपण ना ग्लोबल इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये. तर तुम्हाला इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस करायचे असेल तर तुम्ही पार्सनला पण येऊ शकता. ठीक आहे, असं सगळं राहणार आहे. चला आज भाऊची वाट पाहून राहिलो, जाऊ आता भंडाऱ्याला. काय होते ते सगळं तुम्हाला अपडेट देतो मग. वाट पाहून राहिलो यायची यार, किंवा यायचं माहीत नाही लोक. मी ना धमा बसलो आहे. आम्हाला सांगितलं आम्ही पोचलो आहे म्हणे, पोचलो आहे म्हणे. म्हटलं हो पोचलो आहे, तर कधीपर्यंत पोचलो आहे? आम्ही पोचलो आता 15-20 मिनटं झाली तर जायचं भंडाऱ्याले. आम्ही लागतं बाईक नाही आलो, हे लोक कारने येऊन राहिले. पण यायचं गाव कन्यानवरून 5-12 किलोमीटर असेल आणि आपण 25 किलोमीटर दूरून आलो तरी आपल्याला लवकर येऊन गेलं. 25 मोस्ट इम्पॉर्टंट. आता माहीत नाही किती वेळ लागतो का. तर भावांनो चला आज आहे फ्रेंडशिप डे. तर माझे जितकेही मित्र असेल ना, म्हणजे अंगणवाडीपासूनचे, हॉटेल मॅनेजमेंटचे, त्यानंतर मी EMA गेले त्याचे, त्यानंतर माझे हॉस्टेलचे मित्र, म्हणजे खूप मित्र आहे माझे. पण त्यातले खूप मित्रापैकी गिने चुने असे आहे का जे माझे खूप क्लोज आहे, जे भावासारखे आहे. अशा सगळ्यांना माझ्याकडून आमच्या गावाकडून सगळ्यांना फ्रेंडशिपच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मस्त एन्जॉय करायच, मस्त फिरायला गेल्याच्या. आणि जसं माझे दिनेश मित्र आहे, दिनेश कुटे, मार्शल आहे, मिलिन आहे, शुभम आहे, रई भाऊ आहे, डंबारे भाऊ आहे, कोसरे आहे, अमन आहे, आणखी अमित आहे, खूप आहे माझे मित्र असे. तर हे जे मी तुम्हाला नाव सांगितलं हे माझे क्लोज फ्रेंड आहे. तर भावांनो आता मी कन्नडमध्ये आलो, तर मी काही फिरायला गेलो नाही. म्हटलं चला बा थोडं कामावर फोकस करावं, आहे का नाही. तर तुम्ही एन्जॉय करा आणि सगळ्यांना फ्रेंडशिपच्या हार्दिक शुभेच्छा. ओके, आता कन्नडमध्ये आम्ही वाट पाहून राहिलो आहे. म्हटलं चला तुमच्याशी बोलून पण घ्यावं. म्हटलं पाहतो यायची बाजार कधीपर्यंत येते. सो गाईज भाऊ आणि वहिनी आले, आम्ही वाट पाहत होती ते 15-20 मिनटं झाले होते. ते आता आलं आहे फायनली. तर आम्ही गाडीत बसलो आहे, धम्मा आणि मी आणि भाऊ आणि वहिनी समोर बसले. चाललो आम्ही आता भंडाऱ्याला प्लॅन सांगायसाठी. तर अमन आणि कोसरे यांना भेटायसाठी चाललो. त्यानंतर आम्ही किरण वहिनी राहते त्यांना पण एक व्हिजिट देणार आहोत, त्यांना पण आम्ही एक प्लॅन सांगणार आहोत. तर खूप मस्त प्लॅन आहे, तुम्ही पण ऐकजा. एक मला डिटेलिंगमध्ये सगळं माहीत झालं ना, मी पण तुम्हाला हा प्लॅन शेअर करणार आहोत. सो लेट्स डू अँड गो टू द भंडारा. भावांना आम्ही 2 मीटिंग अटेंड केल्या. एक आपला मित्र होता अमन लुच्चे आणि कोसरेजन. आता आम्ही म्हटलं चला चाय घेऊन घ्या. तर चाय प्यायसाठी थांबलो आहे आणि इथूनच डायरेक्ट जाणार आता मी मोद्याला. मोद्याला माझी वहिनी राहते, त्यांच्याकडे त्यांना प्लॅन सांगायचा. त्यानंतर मग डायरेक्ट गावला जाणार आहे. म्हणजे कन्यानला मी गाडी ठेवली आहे, गाडी उचलली की डायरेक्ट पार्सली. सो चला सेल्वी इकडे बघ कुठे गेली इकडे. हा सेल्वीने आता फ्रेंडशिप बँड बांधला. आज फ्रेंडशिप डे आहे ना. हॅपी फ्रेंडशिप डे. हॅपी फ्रेंडशिप डे. बोल
फ्रेंडशिप डे मैं कहीं चलते रहे बाप रे पानी है पाए जा